वन विभाग व्यवस्थापन समिती पारपोली, महाराष्ट्र वन विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं फुलपाखरू महोत्सव पारपोली 20 ते 23 ऑक्टोबर 2023 सस्नेह निमंत्रण सकाळी 11 वाजता। प्रमुख अतिथी माननीय नामदार श्री रवींद्र चव्हाण, मंत्री सार्वजनिक बांधकाम तथा पालकमंत्री जिल्हा सिंधुदुर्ग, माननीय श्री विनायक चिराऊत, खासदार रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ, माननीय श्री दीपकभाई केसरकर, मंत्री शालेय शिक्षण आणि मराठी भाषा महाराष्ट्र राज्य। प्रमुख उपस्थिती माननीय श्री RM रामानुजम, मुख्य वन संरक्षक वनवृत्त कोल्हापूर, माननीय श्री किशोर तावडे, जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग, माननीय श्री प्रजित नायर, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सिंधुदुर्ग, माननीय श्री सौरभ अग्रवाल, पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग। निमंत्रक माननीय श्री S नवकिशोर रेड्डी, उपवन संरक्षक वन विभाग सावंतवाडी, माननीय डॉक्टर सुनील लाड, सहाय्यक वन संरक्षक माननीय श्रीमती विद्या घोडगे, वन क्षेत्रपाल आंबोली, माननीय श्री कृष्णा नाईक, सरपंच ग्रामपंचायत पारपोली, सिंधू रत्न योजना, आयोजक संयुक्त वन व्यवस्थापन समिती पारपोली आणि महाराष्ट्र वन विभाग।